भारताचो स्वातंत्र्याचो अमृत महोत्सव या वर्सा धूमधडाक्यान साजरो केलो गेलो होता. देशाच्या जनतेन आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे भारताक स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण जातात. आणि या अमृत महोत्सवाच्या काळात देशभर सरकारच्या माध्यमातून खूप प्रोग्राम झाले. वेगवेगळ्या संस्थांनी आपापल्या परीने कार्यक्रम केले. एक चैतन्याचे, राष्ट्रभक्तीचे वातावरण संपूर्ण देशभरात आज आम्ही पळयतात. ही खरी म्हणजे जमेची बाजू असा. जसे स्वातंत्र्य सैनिकांनी आपले बलिदान, स्वातंत्र्य सैनिकांनी आपले सर्वस्व अर्पण केलं, त्यांच्याविषयी सगळ्यांक आदर असा. परंतु ताणें जे कितें काम केल्लें आशिल्लें तें काम फुडें व्हरपा खातीर हें स्वातंत्र्य अबाधीत व्हरूंक जाय. देश जर योग्य पद्दतीन फुडें वचूंक जाय, परत एकदा जगाच्या सगळ्यांत नंबर 1 पावूंक जाय अशें सगळ्यांचें स्वप्न आसा. तर प्रत्येकाचो तातूंत सहभाग आसपाची गरज आसा. देशभरातल्या वेगवेगळ्या कार्यक्रमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचे वेगवेगळे प्रकल्प राबयिल्ले आसात. गेल्या 15 दिसांतच म्हाका दिसता गोंयांत अशे ह्या अमृत महोत्सव वर्साचे 2 कार्यक्रम जाले. 75 डिजिटल बँकाचे उद्घाटन जालें देशभरात. जवळजवळ 75,000 एकूण उदकाची येणारे फुडले जी काही अडचण असेल ते हे धरून जवळजवळ 75,000 देशभरात तलाव खणपाचें काम सुरू जाल्लें आसा. आणि अशे तरे वेगवेगळे कार्यक्रम हे सरकारच्या माध्यमातून घेतात. नागरिक म्हणून आणि आम्ही या देशाचे आम्ही एक ल्हानशे मनीस म्हणून प्रत्येकान आपापली जबाबदारी या सगळ्या कार्यक्रमाक उखलिल्ली आसा. मातृभूमी सेवा प्रतिष्ठान ही आमची संस्था 2002 सुरू जाल्ली आहे. आणि समाजसेवा आणि राष्ट्रसेवा हे काम हातान घेऊन वेगवेगळे तरेचे कार्यक्रम गोंयांत आमचे जातात. आणि जास्त करून आरोग्य क्षेत्रात बरे काम या मातृभूमी सेवा प्रतिष्ठानान केल्लें आसा. वेगवेगळे तरेचे ॲलोपॅथी, आयुर्वेदा, न्यूरोपॅथी सगळे तरेचे कॅम्प, दोळ्याचे कॅम्प हे जवळजवळ आसपास 50च्या पेक्षा जास्त असे कॅम्प घेऊन लोकांक दुसरी सुविधा दिवपाचें काम मातृभूमी सेवा प्रतिष्ठान केल्लें आसा. या स्वातंत्र्य महोत्सवाच्या अमृत वर्षा निमित्तान एक कार्यक्रम मातृभूमी सेवा प्रतिष्ठानान घेतला. आणि तो म्हणजे या वर्साची गणेश चतुर्थी झाली. त्या गणेश चतुर्थी कोविडामुळे 2 वर्षांनंतर पहिल्यांदाच मोठ्या उत्सवान साजरी केली गेली. ज्या जगात सार्वजनिक गणेशोत्सव झाले तातूंत एक उपक्रम त्यावेळी ते सुरू केलो. लक्षात आयलें की एक बरी गोष्ट आम्ही करूंक जाय या अमृत महोत्सव वर्षांत. ते म्हणजे आम्ही सगळे गणेशाची मूर्ती देवळांनी वेगवेगळ्या हाची मूर्ती पुजतात. ह्या जर भारत मातेचे जागरण जावंक जाय, भारत माता ही सदांच्या लोकांच्या तकलेन आसूंक जाय, राष्ट्रवादाक प्रोत्साहन मेळूंक जाय, राष्ट्रभक्ती सगळ्याच्या अंतकरणात जगोवंक जाय, जाल्यार तिची एक प्रतिमा ही प्रत्येक सार्वजनिक गणेशोत्सव उत्सवा आसची असो एक विचार जालो. आणि ताचोच तितून फुडें वचून गोंयांतल्या प्रत्येक मंदिरात ही भारत मातेची प्रतिमा असते. आणि म्हणून आम्ही ही प्रतिमा जी अशा पद्धतीची प्रतिमा ती प्रतिमा आम्ही फ्रेम करून मातृभूमी सेवा प्रतिष्ठानामध्ये फ्रेम केली. आणि जवळजवळ 200 सार्वजनिक गणपती उत्सव जे आसात, मंडळां आसात, तांकां ही प्रतिमा आम्ही पुरयली. थोडी मातशी ल्हान सायज आशिल्ली, थोडी मोठी दिली. आणि हो गणेशोत्सव साजरो जालो. गोंयांतल्या संपूर्ण गणेशोत्सव मंडळान येणाऱ्या या वर्षभरात सगळ्या मंडळांनी ह्याच्या पुढे ही दिली गेली वतली. त्याचबरोबर दुसरो जो विषय आम्ही घेतलो तो विषय म्हणजे प्रत्येक आम्ही गोंयांत खूप प्राचीन अशी मंदिरां आसा. गोंयचे लोक हे खरोखरूच देवभक्त आसात, देशभक्त आसात आणि देवाक ओळखून सगळे काम फुडें व्हरतात. आणि प्रत्येक देवळान जेन्ना तो वता तेन्ना त्या देवळांतल्या मुर्ती बरोबरच भारत मातेची प्रतिमे जो थंय लोकांक जो दिसतो
त्या देवाबरोबर ह्या भारत मातेचे हात समोर हात जोडचे आणि सतत भारत मातेचे हे आपल्या तकलेत गुडचे हो एक कल्पना आयिल्ले आसा